नमस्कार, मी केतकी जोशी. आज बुधवार आहे आणि आजचा दिवस आहे हेल्थ टॉक टाइमचा. आज हेल्थ टॉक टाइम मध्ये आपण बोलणार आहोत हृदयरोग अर्थातच हार्ट डिसीज या विषयावर. हृदयरोग म्हणजे नेमकं काय, त्याची कारणं काय आहेत, त्याच्यावर नियंत्रण कसं मिळवायचं आणि या सगळ्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. हे बोलण्यासाठीच आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर संदीप राणे आपल्यासोबत आहेत. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं. खूप महत्त्वाचे मुद्दे आम्हाला तुमच्याकडनं जाणून घ्यायचे आहेत. तुम्हाला देखील काही प्रश्न विचारायचे असेल, तुमच्या मनात काही शंका असेल, तर तुम्ही आम्हाला फोन करू शकता आणि त्यासाठी आमचा नंबर लिहून घ्या. आमचा नंबर आहे 0226689923. आपण कार्यक्रमाला सुरुवात करूयात. सर, गेल्या काही महिन्यांमध्ये काही वर्षांमध्ये जर पाहिलं तर कमी वयामध्ये हार्ट डिसीज किंवा हार्ट अटॅक येण्याचे प्रमाण खूप वाढलेलं आहे. काय कारणं सांगता येतील याची? खूप स्ट्रेसमध्ये सगळे जगत आहेत, पण जर बघितलं आपण तर हृदयरोगाचं प्रमाण खूप जास्त दिसत आहे. काय तुम्ही सांगाल? ॲक्च्युली हे आपल्या अर्बन लिव्हिंगचं कॉन्सिक्वेन्सेस आहेत. काय की जे कॉर्पोरेटायझेशन झालेलं आहे, इंडस्ट्रीज जे आले, त्यांच्यामुळे त्यांना इंडिव्हिज्युअल्सला टार्गेट्स दिले जातात आणि त्याच्यामुळे स्ट्रेस जो येतो हा म्हणजे नॉर्मलपेक्षा जास्ती स्ट्रेस येतो आणि ते स्ट्रेस हँडल करता करता लोकांना हार्ट अटॅक येतो. आणि हे स्ट्रेस कसं हँडल करणं हे फार महत्त्वाचं आहे. तुम्ही काय सांगाल हे? कारण की स्ट्रेस हा बहुतेक प्रत्येकाच्या आयुष्यातला, अगदी आता कॉलेज लाईफपासून ते एखादा MD असेल तर प्रत्येकाच्या आयुष्याचा भाग बनलेला आहे. लाईफस्टाईल आपली त्याचा एक भाग बनलेला आहे. तुम्ही काय सांगाल की कसं नियंत्रण मिळवायचं? ॲक्च्युली स्ट्रेस कंट्रोल करणं ह्याच्यात फार इम्पॉर्टंट इज तुमचं लाईफस्टाईल मॉडिफिकेशन. त्याच्यामध्ये आपले रेग्युलर एक्सरसाइजेस करणं फार महत्त्वाचं आहे. आता जर तुम्ही जर रुटीनली जर लोकांना विचारलं किती लोक एक्सरसाइज करतात तर कदाचित 10% लोक देखील व्यायाम करत नसतात. आणि आपल्याला काहीतरी कारणच लागतं की आज हे झालं व्यायाम करायचं नाही. काय म्हणजे पहिलं आपण बघतो ते एक्सरसाइज ॲक्स होतं. तर एक नियमित व्यायाम करणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि आठवड्यात दररोज एक्सरसाइज करणं आवश्यक नाही आहे, पण तुम्ही जर आठवड्यात 4 वेळा जर केलं तर दॅट इज व्हेरी युजफुल टू यू. आणि दुसरं म्हणजे व्यायाम देखील इट इज नॉट लिफ्टिंग वेट. जिमनॅशियममध्ये जाऊन वजन उचलणं वगैरे नाही, पण यू शुड डू रेग्युलर वॉकिंग किंवा स्विमिंग करायचं किंवा सायकलिंग करणं, ज्याच्यामुळे तुमचे हृदयाचे ठोके 125 जास्ती होऊ शकतात. ही जर याप्रमाणे जर एक्सरसाइज केलं तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. नक्कीच सर, आम्हाला तुमच्याशी बोलायचंय पण आपल्या प्रेक्षकांचे भरपूर फोन येत आहेत. सोलापूरहून संजय आव्हारे आहेत. आव्हारे, प्रश्न विचारा. मी नमस्कार. मी संजय आवारे बोलतोय. हा बोला. हे जे फॅटी लिव्हर काय असतं? फॅटी लिव्हर हा जे लिव्हरमध्ये थोडे चेंजेस होतात ज्याच्यामुळे एक्स्ट्रा फॅट डिपॉझिट केलं जातं. कदाचित दिस कॅन बी बिकॉज ऑफ युअर डायट किंवा एक्सेसिव्ह अल्कोहोल इंजेक्शनमुळे देखील होऊ शकतं. आणि दिस कुड बी अन अर्ली मार्कर ऑफ लिव्हर प्रॉब्लेम इन फ्युचर. म्हणजे ह्याचा आणि हृदयाचा काही संबंध नाही. पण सर, कोलेस्ट्रॉलचा खूप जवळचा संबंध आहे असं म्हटलं जातं, तर याबद्दल काय सांगाल? पण कोलेस्ट्रॉल आणि फॅटी लिव्हरचं तेवढा नाही. कोलेस्ट्रॉल आणि हार्ट डिसीजचा खूप जवळचा संबंध आहे. काय परिणाम होतात जास्त कोलेस्ट्रॉल? कोलेस्ट्रॉल मध्ये दोन प्रकारचे कोलेस्ट्रॉल असतात, एक गुड कोलेस्ट्रॉल आणि एक बॅड कोलेस्ट्रॉल. गुड कोलेस्ट्रॉल म्हणजे ज्याला HDL कोलेस्ट्रॉल बोलतो. HDL कोलेस्ट्रॉलचं जर प्रमाण 40 जास्ती असलं तर इट इज हेल्पफुल टू द बॉडी, म्हणजे इट हेल्प्स यू इन प्रिव्हेंटिंग अ हार्ट अटॅक. बॅड कोलेस्ट्रॉल ज्याला आपण LDL कोलेस्ट्रॉल बोलतो, ह्याचं प्रमाण जर जास्ती असलं तर त्याच्यामुळे आपल्याला हार्ट अटॅक येऊ शकतो. आणि LDL कोलेस्ट्रॉलचं लेवल आत्ता जे रेकमेंडेशन केलेलं आहे ते 100 कमी असणं आवश्यक आहे. सर, पण आताची जर लाईफस्टाईल बघितली तर फास्ट फूड खूप खाल्लं जातं, याच्यामुळे काय परिणाम होतो किंवा याला पर्याय काय असू शकतो? कारण खूप वेळा वेळ मिळत नाही, मग जे अवेलेबल आहे ते खाल्लं जातं. फास्ट फूड हे इज अनदर व्हेरी इम्पॉर्टंट फॅक्टर फॉर यंग पीपल गेटिंग हार्ट अटॅक. आणि फास्ट फूड कसं अवॉइड करायचं, दॅट इज व्हॉट इज मोस्ट इम्पॉर्टंट. आय थिंक मला वाटतं आपलं जे इंडियन फूड जे आहे ना, येस, वरण भात भाजी, दॅट्स द सिम्पलेस्ट फूड टू हॅव. ओके सर, पुढचा फोन आपल्याला आलेला आहे औरंगाबादहून. दत्त किसन वाणी आहेत. वाणी, प्रश्न विचारा. सर, माझ्या आईचं वय 48 आहे.
तर त्यांच्या तिच्या छातीमध्ये दुखतंय आणि चमक निघते कधीतरी आणि सूज येते अचानक आणि ईसीजी वगैरे केल्यानंतर नॉर्मल रिपोर्ट येतो. हे बघा काय असतं की ईसीजी हे रेकॉर्डिंग एक सेकंडचं रेकॉर्डिंग असतं. अच्छा. तर ईसीजी तुम्हाला हार्ट ट्रबल असून देखील ईसीजी नॉर्मल येऊ शकतो. तर फक्त ईसीजीवर अवलंबून राहून चालत नाही. तर समजा तुमचा ईसीजी नॉर्मल असला आणि त्याच्यानंतर देखील तुम्हाला छाती दुखत असेल तर तुम्हाला पुढचे टेस्ट करणं आवश्यक आहे, ज्याला आपण स्ट्रेस टेस्ट किंवा स्ट्रेस इकोकार्डिओग्राफी हे जे टेस्ट बोलतो हे टेस्ट केले तर ह्याने आपल्याला समजून येतं की खरोखर कार्डियक प्रॉब्लेम आहे की नाही. हे टेस्ट देखील 75-90% केसेसमध्ये आपल्याला पिकअप करतात, पण 10% तरी या हे टेस्ट करून देखील आपल्याला समजत नाही की हा ट्रबल, मग त्यावेळेस आपल्याला पुढची टेस्ट करावी लागते, त्याला आपण कॉरोनरी एंजियोग्राफी बोलतो. अच्छा सर, याच्याबद्दल आम्हाला जाणून घ्यायचं आहे, पण पुढचा फोन आपण आधी घेऊयात. खारघरहून जगदीश दौंड आहे. जगदीश प्रश्न विचारा. हा जगदीश प्रश्न विचारा. हा सर, माझं 2.5 महिने झाले, बायपास सर्जरी झालेली आहे. जगदीश तुमच्या टीव्हीचा आवाज कमी करा आणि मग सलग प्रश्न विचारा प्लीज. हा माझं 2.5 महिने झाले, बायपास सर्जरी झालेली आहे. हा तर ते जगदीश सलग प्रश्न विचारा प्लीज. माझं 2.5 महिने डॉक्टर साहेब, माझं 2.5 महिने झाले, बायपास सर्जरी झालेलं आहे. तर मला छातीमध्ये थोडस टोचल्यासारखं वाटतं आणि पाठ कंटिन्यू दुखते आहे. आता हे बघा, बायपास सर्जरी झालं म्हणजे बहुतेक करून तुमचे प्रॉब्लेम सुटलेले असायला पाहिजे. पण समजा जरी तुम्हाला छातीत दुखत असेल तर तुम्ही तुमच्या कार्डियक सर्जन किंवा कार्डिओलॉजिस्टकडे कन्सल्टेशन करायचं आणि कदाचित 1-2 टेस्ट करावे लागतील, ज्याने आपल्या कल्पना येईल की हे जे छातीत दुखणं आहे हे ऑपरेशनच्यामुळे आहे की हृदयापासून आहे की नाही, हे आपल्याला पुढचे टेस्ट करूनच समजू शकतो. पुढचा फोन आहे परभणीहून संतोष शिंदे यांचा. संतोष प्रश्न विचारा. सरला मला एक प्रश्न विचारायचा की ते मागच्या हप्त्यामध्ये मी लोकसत्ताला. संतोष सलग प्रश्न विचारा प्लीज. हा सरला एक प्रश्न विचारायचा होता, दुधी भोपळ्याचा रस केल्यानंतर अटॅकची संभावना 100% कमी असं मी पेपर मध्ये वाचलं होतं, त्याच्या संदर्भात थोडी माहिती पाहिजे. सर आपण अनेक दिवसांपूर्वी हे फॅड आलं होतं की दुधी भोपळ्याचा रस घेतल्यामुळे 100% जे हार्टचे प्रॉब्लेम्स असतात ते क्युअर होऊ शकतात, तर हे खरं आहे का किंवा याबद्दल काय सांगाल? नाही, काय असं की आम्ही जी औषधं देतो ते जवळजवळ 10-15 वर्ष रिसर्च केल्यानंतर ते मार्केटमध्ये येतात आणि त्याच्यामध्ये सायंटिफिक डेटा असतो. आता दुधी भोपळा किंवा आता काही पपयाच्या पानाच्या ज्यूसमुळे तुमचं डेंग्यू क्युअर होतं वगैरे हे आपण ऐकतो, पण त्याचे डेटा नाही किंवा त्याचं रिसर्च काही केलं नसतं, तर यासंबंधी काही सांगणं किंवा ही चुकीची गोष्ट आहे. आपल्याकडे काही रिसर्च डेटा नाही आहे त्यावर. बरोबर. पुढचा फोन आहे धनराज बागुल यांचा धुळ्याहून. धनराज प्रश्न विचारा. धनराज प्लीज टीव्हीचा आवाज कमी करा आणि मग प्रश्न विचारा. सर वयाच्या कमीत कमी मॅडम वयाच्या किती वर्षापासून हा हृदयरोगाचा झटका होऊ शकतो कमीत कमी? हा धोका कोणाकोणाला कितव्या वयापासून होऊ? ऍक्च्युली हे जे चरबी जे डिपॉझिट होतं आपल्या ब्लड वेसल्स मध्ये रक्तवाहिनीमध्ये ते वर्षाच्या पहिल्या डिकेड म्हणजे 10 वर्षापासून चालू होतं, म्हणून आपण लहान मुलांची देखील जे डाएटची जी काळजी आहे ती घेणं आवश्यक आहे. हा ट्रबल अगदी तरुण वयापासून आपल्याला होतो. हा पण आपण ज्याची जर आपल्या डाएटची काळजी घेतली, आपल्या लाईफस्टाईलची काळजी घेतली तर आपल्याला ते पोस्टपोन करता येतं. सर एक आणखी एक प्रश्न आहे तेलाबद्दलचा, पण त्याकडे मी नंतर येणार आहे. पुढचा फोन आपण आधी घेऊया. डोंबिवलीहून रवींद्र सोनावणे आहेत. रवींद्र प्रश्न विचारा. मॅडम. हा मी रवींद्र सोनावणे डोंबिवलीवरून बोलतोय. हा बोला. हा मॅडम मला असं विचारायचं होतं, माझं वय आता 42 चालू आहे. मॅडम माझं वय आता 42 वर्ष चालू आहे. रवींद्र तुमचा आवाज येतोय, तुम्ही सलग प्रश्न विचारा. मला कसं व्यायाम करायला पाहिजे, काय खायला पाहिजे, किती प्रमाणात खायला पाहिजे असं डॉक्टरांना विचारायचं. आतापर्यंत तुम्ही जर व्यायाम करत नसाल
तर व्यायाम चालू करायच्या आधी तुम्ही यू शुड तुमच्या डॉक्टरकडे गेला पाहिजे आणि डॉक्टरकडनं क्लिअरन्स सर्टिफिकेट घेतलं पाहिजे की तुमची तब्येत चांगली आहे, तुम्ही व्यायाम चालू करू शकता. एकाएकी जर व्यायाम करत नसतात तर एकाएकी जिम मध्ये जाऊन ट्रेडमिल चालणं किंवा फिरणं हे चालणं करू शकतो, पण किती चालू शकतो, काय स्पीडने चालू शकतो, किती वेळ चालायचं हे तुम्ही एकदा ट्रेडमिल टेस्ट केली आणि तुमच्या डॉक्टरने सर्टिफाय केलं की नाही तुम्ही आता फिट आहात, तुम्ही एक्सरसाइज शेड्यूल चालू करू शकता, मग तुम्ही चालू करू शकता. बरं, आणि आहाराचं त्यांनी विचारलं की काय खाल्लं पाहिजे, 40 नंतर विशेषतः काय काळजी घेतली पाहिजे. 40 नंतर आपलं खाणं संतुलित असणं फार आवश्यक आहे. आपल्याला नॉनव्हेजमध्ये जर म्हटलं तर आपण रेड मीट अवॉइड करणं, ज्याला आपण मटण बोलतो, मटण हे अवॉइड करणं फार महत्त्वाचं आहे. नंतर आपण चिकन आठवड्यात एकदा किंवा दोनदा खाऊ शकतो आणि फिश हे फार, मच्छी जे आपण बोलतो ते फार महत्त्वाचं आहे. विशेष म्हणजे तळलेली मच्छी नाही खायची, पण सारातली जर मच्छी जर खाल्ली तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. नंतर तुपट तेलकट ज्या गोष्टी असतात त्या कमीत कमी खाणं किंवा अवॉइड केलं तर उत्तम असतात. भाज्या भरपूर खायच्या, फळं भरपूर खायचे. खूप महत्वाचं सांगताय सर तुम्ही. पुढचा फोन आपण घेऊयात. पैठणहून संजय साळुंखे आहेत. संजय, प्रश्न विचारा. नमस्कार मॅडम. नमस्कार सर. माझा प्रश्न असा आहे की मला शुगर आहे आणि माझं वय आहे 40. साधारणतः शुगरच्या पेशंटला हार्ट अटॅक येण्याचे किती चान्सेस आहेत? एकदा डायबिटीस म्हटलं की डायबिटीस हा एक इंडिपेंडेंट रिस्क फॅक्टर आहे हार्ट अटॅक यायला. अच्छा, हा ते कारण होऊ शकतं. हो, डायबिटीस हे इंडिपेंडेंट कारण होऊ शकतं हृदय विकार यासाठी. म्हणून डायबिटीसच्या पेशंट्सने त्यांचं ब्लड शुगर कंट्रोल करणं फार महत्वाचं आहे. आणि डायबिटिक पेशंट हल्ली जे HbA1c आपण बोलतो त्याची व्हॅल्यू 6 कमी ठेवणं हे आवश्यक आहे. तर त्याच्यासाठी आपल्या गोळ्या घ्यायच्या. जर इन्सुलिनची गरज असली तर इन्सुलिन घ्यायला पाहिजे. म्हणजे आपलं ब्लड शुगर कॉन्स्टंटली रेग्युलर कंट्रोलमध्ये ठेवणं आवश्यक आहे. बरोबर सर, खरं तर खूप महत्वाचे मुद्दे आहेत आणि आणखी आम्हाला तुमच्याशी बोलायचं आहे, पण आपण इथे एक ब्रेक घेतोय. ब्रेकवर जाण्यापूर्वी तुम्ही आमचा नंबर एकदा पुन्हा लिहून द्या आणि काही प्रश्न विचारायचे असतील तर नक्की विचारा. आमचा नंबर आहे 0226689963. आज हृदयरोगावर आपण बोलतोय आणि संदीप, डॉक्टर संदीप राणे आपल्या सोबत आहेत. पण तुम्हाला डॉक्टर साहेबांना जर हा कार्यक्रम संपल्यानंतरही काही प्रश्न विचारायचे असेल तर आमचा त्यांचा ईमेल आयडी तुम्ही आमच्या स्क्रीनवर पाहू शकता. सर, आपल्याला फोन भरपूर येत आहेत, आपण फोन पुढचा घेऊयात. सांगलीहून अशोक माळी आहेत. अशोक, प्रश्न विचारा. सर नमस्ते, माझी मावशी आहे, वय वर्ष 40. तर त्यांना एकदाच चेस्ट पेन झालेलं, ECG नॉर्मल आहे, स्ट्रेस टेस्ट पॉझिटिव्ह आहे, आणि त्यांना पुढे काय करायला पाहिजे, आणि एंजियोग्राफी आणि थॅलियम ह्या टेस्ट मध्ये काय फरक आहे नेमका? बरं, आता स्ट्रेस टेस्ट पॉझिटिव्ह असली की आपल्याला पुढची टेस्ट करून बघायला पाहिजे की ब्लॉकेट कुठे आहे, किती ब्लॉक आहे, किती जागेत ब्लॉक आहे. तर त्यासाठी जे पेट स्कॅन बोलतो, थॅलियम स्कॅनिंग बोलतो, त्याच्यात इनडायरेक्टली आपल्याला समजतं की एका पर्टिक्युलर एरियाचं ब्लड सप्लाय कमी झालेलं आहे. पण ब्लॉक कितपट आहे, कुठे एक्झॅक्टली आहे, ती कल्पना येत नाही. जर आपल्याला जर एक्झॅक्टली कुठे ब्लॉक आहे आणि किती ब्लॉक आहे हे जर समजायचं असेल तर त्यासाठी आपल्याला एंजियोग्राफी करणं आवश्यक आहे. आपण एंजियोग्राफीला गोल्ड स्टँडर्ड बोलतो. हा, जर फायनल डायग्नोसिस जर तुम्हाला पाहिजे असेल तर एंजियोग्राफी इज द फायनल टेस्ट. बर. आपण पुढचे फोन घेऊयात. सर, मुंबईहून स्वाती गुंजाळ आहेत. स्वाती, प्रश्न विचारा. हॅलो. हा सर नमस्कार, मी मुंबईवरून बोलते, शिवडीवरून. माझं वय सध्या आहे आता 24 आणि माझी उंची आहे फक्त 5 आणि त्या प्रमाणानुसार माझं वजन जरा जास्त आहे, 59 आहे. सो ओबेसिटी हे हृदयविकाराचं कारण ठरू शकतं का सर? ओबेसिटी हे एक हार्ट ट्रबलचं कारण ठरू शकतं का? हो, ओबेसिटीमुळे नक्कीच हार्ट ट्रबल होऊ शकतं. कारण ओबेसिटीमुळे तुमचं कोलेस्ट्रॉल लेवल देखील वाढू शकतं आणि ते कोलेस्ट्रॉल मग रक्तवाहिनीमध्ये जाऊन डिपॉझिट होतं, तर तुमची प्रोबॅबिलिटी हार्ट ट्रबलची वाढते. तर या वयात, तिचं 29 वय आहे ना, 24, तर मला वाटतं यावेळेस तिने रेग्युलर एक्सरसाइज करणं आवश्यक आहे, डाएटवर कंट्रोल करणं आवश्यक आहे आणि ओव्हर अ पिरियड ऑफ टाइम वजन कमी करणं फार आवश्यक आहे. जे स्टँडर्ड लिमिट्स जे आहेत त्या तिच्या वयानुसार आणि हाईट, हा, त्याप्रमाणे तिचं वय आणणं, कंट्रोलमध्ये आणणं आवश्यक आहे.
नक्कीच. पुढचा फोन आपण घेऊयात. पुण्याहून प्रसाद कर्णिक आहेत. प्रसाद, प्रश्न विचारा. हॅलो, नमस्कार. हा बोला प्रसाद. माझे मामा आहेत, त्यांचं इलेक्ट्रिक कार्डिओग्राम हे केला होता, काढला होता. त्याच्यामध्ये हार्ट एनलार्जमेंट असं एक निदान झालेलं आहे, तर त्याचं काही दुष्परिणाम पुढे भोगावे लागतील का त्यांना? हार्ट काय असतं, हार्ट एनलार्जमेंटचे वेगवेगळे प्रकार असतात. हार्ट एनलार्जमेंट एक तर हार्ट अटॅकमुळे येऊ शकतो, म्हणजे हार्टचं मसल डॅमेज होतं, त्याच्यामुळे हृदय मोठं होतं. किंवा आपल्या हृदयामध्ये झडपा असतात, जे वाल जे बोलतात, त्या वालचे लिकेज झालं किंवा त्या वालचं स्टिनोसिस झालं, तर त्याच्यामुळे देखील आपलं हार्ट मोठं एनलार्जमेंट होऊ शकतं, त्याला आपण हायपरट्रॉफी बोलतो. आणि तिसरं म्हणजे हार्ट मसलच वीक होतं, ज्याला आपण कार्डिओमायोपॅथी बोलतो. तर ह्याच्यातल्या एक्झॅक्टली कुठच्या प्रकारामुळे तुमचं हायपर हार्ट एनलार्जमेंट झालं आहे ते तपासून फाइंड आउट करणं महत्त्वाचं आहे, आणि मग त्याप्रमाणे त्याचा इलाज केला जाईल. की समजा जर वालचा प्रॉब्लेम असेल तर मग ते वालचं ऑपरेशन किंवा वालचे जे प्रॉब्लेम आहे ते सोडवणं आवश्यक आहे. जर हार्ट अटॅक आला असेल तर त्याची ट्रीटमेंट घेणं आवश्यक आहे, आणि जर कार्डिओमायोपॅथी असेल तर आपल्याला औषधाने कंट्रोल करणं आवश्यक आहे. नक्कीच. सर, सगळ्यात महत्त्वाचं याची लक्षणं काय यावर आपल्याला बोलायचं आहे, पण टॉक टाइम मध्ये आपल्याला एक ब्रेक घ्यावा लागतो. ब्रेक नंतर परत भेटूया. टॉक टाइममध्ये आज आपण हेल्थ टॉक टाइममध्ये आज आपण हृदयरोगावर बोलतोय, आणि डॉक्टर संदीप राणे आपल्या सोबत आहेत. सर, कार्यक्रमाच्या शेवटाकडे आलेलो आहे, पण जेव्हा हार्ट अटॅक येतो त्यावेळेची लक्षणं काय असतात? कारण खूप वेळा दुर्लक्ष केलं जातं अशा वेळेला, आणि मग पुढच्या सगळ्या प्रक्रियेला उशीर होत जातो. काय महत्त्वाची लक्षणं आहेत, तुम्ही काय सांगाल? 70-75% लोकांमध्ये सिम्प्टम्स असतात. अच्छा. आणि ते मेन सिम्प्टम्स म्हणजे छातीमध्ये दुखणं किंवा छातीमध्ये काही वजन ठेवणं. फक्त छातीमध्ये पेन नाही, कित्येक वेळा दोन्ही हातामध्ये पेन होऊ शकतं किंवा नेकमध्ये पेन होऊ शकतं किंवा पाठीत देखील दुखणं येऊ शकतं. आणि इनअप्रोप्रिएट घाम येणं, चिकार घाम येणं जर या दुखण्यावर असला तर डाऊट यायला पाहिजे की हार्ट अटॅक येतो आहे असा. अच्छा. सर, ही लक्षणं जेव्हा लक्षात येतात क्युअर केल्यानंतर, एक महत्त्वाचा मुद्दा येतो, तो म्हणजे नंतर आहाराची काळजी, डाएटची काळजी घ्यायला सांगितलं जाते. अशा वेळेला तेलाचा मुद्दा येतो. कोणतं तेल हार्ट पेशंट्सनी वापरायचं, किंवा सर्वसामान्यांसुद्धा हृदयरोग लांब ठेवण्यासाठी का कुठलं तेल वापरलं पाहिजे? सॅच्युरेटेड फॅटी ॲसिड जे असतात, म्हणजे आपण जे डालडा बोलतो, ते वापरलं नाही तर उत्तम राहील. बरं. आणि इतर तेलापैकी ज्या तेलामध्ये मोनोसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड किंवा पॉली अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड या तेलाचं प्रमाण जर आपण वापरलं रेग्युलरली तर नक्कीच फायदा होईल. आणि कुठचंही तेल जरी वापरलं तरी जेवढं कमीत कमी वापरता येईल तेवढं कमीत कमी वापर करायचा तेलाचा. नक्कीच. असं खूप महत्त्वाचे मुद्दे खरं तर तुम्ही सांगितलेले आहेत, कारण आत्ता प्रत्येकाच्या आयुष्यात उपयोगी पडतील असे महत्त्वाचे आणि साधे उपाय खरं तुम्ही सांगितलेत हार्ट डिसीजपासून आपल्याला दूर ठेवण्यासाठी. खूप खूप धन्यवाद, आज टॉक टाईममध्ये आलात आणि आमच्या शंकांना तुम्ही उत्तरं दिलीत याबद्दल. आज टॉक टाईममध्ये, हेल्थ टॉक टाईममध्ये आपण बोललोय हृदयरोगावर. उद्या पुन्हा भेटणार आहोत नवीन विषयासह आणि नवीन पाहुण्यांसह. पहा फक्त IBN लोकमत.